नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनल मध्ये। तर या व्हिडिओ मध्ये आपण बघणार आहोत की आर्किटेक्चर फीज किती आहे महाराष्ट्रामध्ये। आणि व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा। येणारे ऍडमिशन संदर्भातले सर्वच व्हिडिओ माझ्या चॅनलवरती असतात, तर अपडेटसाठी तुम्ही चॅनल सबस्क्राईब करून ठेवा। तर सगळ्यात पहिल्यांदा समजून घ्या मित्रांनो की तीन प्रकारचे कॉलेजेस आहेत, गव्हर्नमेंट कॉलेजेस, ऑटोनॉमस कॉलेज आणि प्रायव्हेट कॉलेज। तर यापैकी गव्हर्नमेंट जे कॉलेजेस असतात त्यांची फी हे शासन ठरवतं, महाराष्ट्र शासन। त्याचा एक जी आर आहे, त्या जी आर नुसार त्याची फी ठरते। आणि त्यानंतर ऑटोनॉमस कॉलेज हे त्यांची स्वतःची फी ठरवत असतात। आणि प्रायव्हेट कॉलेज जे आहे त्याची पण महाराष्ट्र शासन फी ठरवतं। तर त्याच्यासाठी एक रेग्युलेटरी बॉडी आहे, तर त्याला फीज रेग्युलेटिंग अथॉरिटी असं म्हणतात, किंवा शिक्षण शुल्क समिती असंही पण म्हणतात। तर आपण बघणार आहोत या तिन्ही कॉलेजेसच्या फीज कशा बघायच्यात। तर त्याच्या आधी समजून घ्या हा चार्ट। तर कॅटेगरीनुसार फी प्रत्येक कॅटेगरीच्या वेगळ्या असतात। तर याच्यामध्ये तीन प्रकार आहेत, ट्युशन फीज, त्यानंतर डेव्हलपमेंट फीज आणि अदर फीज। ती अदर फी नॉमिनल असते, किंवा तुमच्याकडून ती घेतली पण जात नाही काही ठिकाणी, पण असली तरी ती नॉमिनल असते खूप। आता सगळ्यात पहिल्यांदा ओपन कॅटेगरी, तुम्हाला ट्युशन फी 100% भरावी लागते, डेव्हलपमेंट फी पण 100% आणि अदर फीज पण 100%, तुम्हाला कुठेही काही सवलत नाही। तुम्ही ओपन मधून ऍडमिशन घेतले बट तुमचं उत्पन्न जर 8 लाखाच्या आत असेल तर तुम्हाला EBC भेटते। तर त्याची ट्युशन फी 50%, त्यानंतर डेव्हलपमेंट फी ही पूर्ण भरावी लागते, तुम्हाला अदर फी पण पूर्ण भरावी लागते। त्यानंतर पुढची कॅटेगरी OBC, तर त्यालाही पण तेच आहे, 50% ट्युशन फी, 100% डेव्हलपमेंट फीज आणि अदर फीज सुद्धा 100%। त्यानंतर पुढची जी कॅटेगरी ती एनटी कॅटेगरी, एनटी कॅटेगरी मध्ये ट्युशन फी 0%, डेव्हलपमेंट फी 100% भरावी लागते आणि अदर फीज पण 100%। आता पुढची कॅटेगरी SC आणि ST, तर त्यांना डेव्हलपमेंट फी पण नाही आणि ट्युशन फीज पण नाही आहेत, फक्त त्यांना अदर फी म्हणजे खूप नॉमिनल 1000-1500 रुपये पर्यंत ह्या फीज असतात, किंवा 2000 पर्यंत फीज असतात, जास्त काही ह्या फीज नसतात। आणि त्यानंतर पुढची जी फी आहे ती म्हणजे EWS, तुम्हाला 50% याच्यामध्ये सवलत आहे। ट्युशन फी तुम्ही 50% भरायची, डेव्हलपमेंट फी तुम्हाला सगळीच भरायची आहे आणि अदर फी पण तुम्हाला सगळीच भरायची आहे। म्हणजे याचा अर्थ असा आहे की एनटी आणि एसटी यांच्यासाठीच फक्त ट्युशन फी 0 आहे, ओबीसी, EBC आणि EWS त्यांच्यासाठी 50-50%, आणि डेव्हलपमेंट फी सगळ्यांनाच, फक्त SC ST ला नाही, अदर फी तर सगळ्यांनाच असते, ती नॉमिनल असते, म्हणजे 1000-2000 रुपये पर्यंत ती फी असते। म्हणजे याच्यामध्ये एक्झाम फी, लायब्ररी फी, इंटरनेट फी, जिमखाना फी, स्पोर्ट्स फॅसिलिटी फी अशा टाईपच्या त्या फीज असतात, काही काही कॉलेजेस ते घेत पण नाहीत। तर आपण बघणार आहोत वन बाय वन, पहिल्यांदा गव्हर्नमेंट कॉलेजेसच्या फीज कसे बघायचे। तर आपण सर्वात पहिल्यांदा गव्हर्नमेंट कॉलेजेसच्या फीज बघणार आहोत। गव्हर्नमेंट कॉलेजेसच्या फी बघण्यासाठी तुम्हाला कुठली वेबसाईट, म्हणजे वेबसाईट वरती गव्हर्नमेंटचे भेटणार नाही, ते ऍक्च्युअली त्यांच्याच वेबसाईट वरती भेटेल। आता सपोज पहिलं गव्हर्नमेंट JJ कॉलेज ऑफ आर्किटेक्चर मुंबई, जिथे सर्वांनाच ऍडमिशन घेण्याची इच्छा असते, तर याच्यामध्ये एक लिंक आहे फी स्ट्रक्चर्स अँड रिक्वायर्ड, तर त्याच्यावरती क्लिक करा तुम्ही। तर याच्यामध्ये तुम्ही बघू शकता, आपण त्या लिंक वरती क्लिक केलं होतं, तर इथं खाली या तुम्ही। खाली आल्यानंतर मी याची लिंक पण तुम्हाला टाकणार आहे। तर खाली इम्पॉर्टंट सर्क्युलर फॉर ऍडमिशन 2020, तर इथं फर्स्ट इयरची फी डिटेल्स दिलेली आहे, तर ही PDF फॉर्मॅटमध्ये दिलेली आहे, याला मी थोडस झूम करतो तुम्हाला दिसेल ते। आता याच्यामध्ये बघा, ट्युशन फी सगळ्यात पहिला फॅक्टर दिलेला आहे, आणि त्याच्यानंतर अदर फीज। आता अदर फीज जसं मी तुम्हाला सांगितलं, अदर फीज कुठल्या कुठल्या आहेत, हे जिमखाना, ट्रेनिंग अँड प्लेसमेंट, लायब्ररी, या अशा बऱ्याच सारे फीज आहेत, आणि ती जवळपास 2380 रुपये फी आहे, आणि ट्युशन फी साधारणतः 8000 आहे। तर याच्यामध्ये ही ओपन कॅटेगरीसाठी फी आहे, तर जवळपास 10-6-1 म्हणजे जवळपास 18000 रुपये फी आहे टोटल। आणि फॉर रिझर्व्ह कॅटेगरी, तर रिझर्व्ह कॅटेगरीमध्ये डेव्हलपमेंट फी, अदर फी याच्यामध्ये पकडलेली आहे, आणि जसं मी तुम्हाला सांगितलं SC ST साठी डेव्हलपमेंट फी पण नसते, बट त्यांनी इथं टाकलेली आहे, कारण गव्हर्नमेंटच्या नॉर्म्सनुसार कधी कधी तुम्हाला ते भरावं लागतं। प्रायव्हेटमध्ये थोडासा वेगळा प्रकार आहे, प्रायव्हेटमध्ये तुम्हाला SC आणि ST साठी कुठेही डेव्हलपमेंट फी लागणार नाही। तर साधारणतः 10-11000 पर्यंत ही टोटल फी आहे, आणि इकडं 18000 पर्यंत टोटल फी आहे ओपन कॅटेगरीसाठी। तर हे झालं JJ कॉलेज संदर्भात। आता अजून एक कॉलेज मी तुम्हाला सांगतो, BKC, BKPS, तर हे
पुण्यामधलं कॉलेज आहे, तर याची पण मी वेबसाईट ओपन करून ठेवली आहे, तर तसंही तुम्ही बघू शकता याच्यामध्ये आल्यानंतर. तर याच्यामध्ये मी ही लिंक तुम्हाला टाकून ठेवतो. न्यूज अँड अनाउन्समेंट मध्ये ही लिंक होती. न्यूज अँड अनाउन्समेंट खोलल्यानंतर फीज चलन दिलेलं आहे, तर इथं 5 व 2 6 असंही पण दिलेलं आहे. म्हणजे ते इयर्स आहेत ऍक्च्युली. फर्स्ट इयरची फी याच्यात दिलेली नाही आहे, बट फर्स्ट इयरची फी काही जास्त वेगळी राहणार नाही. आता तुम्ही बघू शकता की ओपन कॅटेगरीसाठी या फीज दिलेल्या आहेत. ट्युशन फीज आणि मला वाटतं ह्या रिझर्वेशन कॅटेगरी, रिझर्वेशन मध्ये याच्यात ट्युशन फी पूर्णपणे माफ केलेली आहे. फक्त इतर फीज आहेत ती जवळपास 14,625 आहे. म्हणजे BKPS हे पण गव्हर्नमेंट एक इन्स्टिट्यूट आहे. आणि ओपन कॅटेगरीसाठी 22,425, तर ही पण ओपन कॅटेगरीसाठी फी आहे. तर याच्यामध्ये थोडंफार चेंजेस होतात दरवर्षी, पण खूप काही चेंज होत नाही. 1-2 हजारांनी इकडे तिकडे होतात, म्हणजे 1-2 हजारांनी फीस वाढतात. तर हे झालं BKPS संदर्भात. अजून एक कॉलेज आहे, तर ते कॉलेज आता पुढचा जो टाइप आहे हे ऑटोनॉमस कॉलेज आहे. तर तुम्ही इथे बघू शकतात की अन ऑटोनॉमस इन्स्टिट्यूट. तर याच्यामध्ये हे ऑटोनॉमस कॉलेज आहे आणि याच्यामध्ये ऍडमिशन, म्हणजे ऍडमिशनच्या खाली तुम्हाला फी स्ट्रक्चर दिलेले आहेत. तर ऍडमिशनच्या खाली फी स्ट्रक्चर्स पण दिलेले आहेत. आता आर्किटेक्चर वरती आपण क्लिक करू. आता ह्या आर्किटेक्चर मध्ये, बॅचलर ऑफ आर्किटेक्चर मध्ये फी स्ट्रक्चरची एक लिंक दिलेली आहे. तर ही आर्किटेक्चरची फी आहे. तर याच्यामध्ये जवळपास 618, आणि बाकीचे कॅटेगरीसाठी म्हणजे SC ST साठी 3,618, बाकीचे VJ NT त्यांच्यासाठी 13,000 रुपये. तुम्ही इथे बघू शकता की डेव्हलपमेंट फी घेतलेली त्यांच्याकडून, म्हणून ती वाढली. OBC आणि EBC याच्यामध्ये 50% सवलत आहे ट्युशन फीच्या. म्हणजे इथं 86,000 रुपये, इथं 43,000 रुपये, आणि त्याच्यानंतर डेव्हलपमेंट फीज म्हणजे 56,000 रुपये फीज लागतात. तर हा चार्ट दिलेला आहे. तर हा अकॅडमिक इयर 2021-22 साठी दिलेला आहे. बट याच्यामध्ये फक्त एक 2-3, म्हणजे एक जास्तीत जास्त 5-6 हजाराचा फरक पडू शकतो. याच्यापेक्षा जास्त काही फरक पडत नाही, म्हणजे 8% फी वाढू शकते, इथपर्यंतच फरक पडेल. आता हे झालं ऑटोनॉमस कॉलेज आणि गव्हर्नमेंट कॉलेज संदर्भात. आता त्याच्यानंतर मी तुम्हाला एक वेबसाईट दाखवतो, ज्याला FRA म्हणतात, महा FRA, फीज रेग्युलेटिंग अथॉरिटी. तर तुम्ही गुगलमध्ये टाकलं की फीज रेग्युलेटिंग अथॉरिटी, तर महा FRA, तर याची पण मी लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकून देतो. तर याच्यावरती क्लिक करा तुम्ही. आता याच्यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथं फीज इन्फॉर्मेशन येईल, आणि या फीज इन्फॉर्मेशन मध्ये अकॅडमिक इयर 2022-23 वरती तुम्ही क्लिक करा. प्रत्येक वर्षी हे इयर चेंज होत राहत. आता याच्यामध्ये तुम्हाला इन्स्टिट्यूशन टाइप सिलेक्ट करायचं आहे. तर इन्स्टिट्यूशन टाइप मध्ये तुम्ही हायर अँड टेक्निकल एज्युकेशन त्याच्यावरती क्लिक करा. आणि त्यानंतर याच्यामध्ये तुम्हाला आर्किटेक्चर सापडेल. सपोज मी आता डिस्ट्रिक्ट घेतो, आता डिस्ट्रिक्ट मी सपोज घेतली आहे, तर मी सगळ्यात फेवरेट तुमचं म्हणजे पुणे, प्रत्येकाला इच्छा आहे पुण्यामध्ये ऍडमिशन घेण्याची. तर पुण्याचं कॉलेज आपण बघूया. तर तुम्ही इथं बघू शकतात की सपोज सिंहगड कॉलेज ऑफ आर्किटेक्चर 2 नंबरचं कॉलेज आहे वडगाव गुप्तचं. तर याच्यामध्ये दाखवलं आहे ट्युशन फी जवळपास 1,15,000 रुपये आहे, आणि डेव्हलपमेंट फीज 13,000 रुपये, आणि टोटल 1,28,000 रुपये तुम्हाला फी त्याच्यामध्ये भरायची आहे. तर यांची जी सपोज आदर फी जरी असेल, तर 1-2 हजार रुपये ती फी असते, जास्त काही ती फी नसते. तर पुण्याचे सगळे जे कॉलेजेस आहेत तुम्हाला इथं सगळ्या फीज तुम्हाला दिसत आहेत, आणि टोटल फी पण तुम्हाला दिसते. आणि तुम्हाला ज्यावेळेस सवलत भेटते ही फक्त ट्युशन फी मध्ये सवलत भेटते, डेव्हलपमेंट फी मध्ये भेटत नाही. जसं मी आधी पण सांगितलं होतं की डेव्हलपमेंट फी फक्त SC आणि ST ला नसते, बाकीच्या कॅटेगरीला सगळ्यांनाच ते 100% भरावं लागते. आता सपोज मी चेंज केलंय, आता मुंबई मी सब अर्बन, याच्यामध्ये सब अर्बन पण आहे, सिटी पण आहे. सब अर्बनचे कॉलेजेस बघू आपण. आता सब अर्बन मध्ये रिजवी कॉलेज, कमला रेज कॉलेज, LS रेज कॉलेज ऑफ आर्किटेक्चर, CTCS विवेकानंद एज्युकेशन सोसायटी कॉलेज ऑफ आर्किटेक्चर, तर हे सगळे कॉलेजेस आहेत. तुम्ही इथं बघू शकता की सगळ्यात जास्त फी जी आहे 1,37,000 विवेकानंद एज्युकेशन सोसायटीची. तर तुम्ही हे सगळं
वन बाय वन बघू शकतात, किंवा तुम्ही सपोज ऑल वरती जरी क्लिक केलं ऑल डिस्ट्रिक्ट आणि गेट रिपोर्ट म्हणलं तरी तुम्हाला सगळ्या कॉलेजेसची फी एकाच वेळेस येऊन जाते याच्यामध्ये। तर अशा पद्धतीत तुम्ही सगळ्या कॉलेजेसच्या फी बघू शकतात, जवळपास 30 कॉलेजेसच्या फी इथे दिलेल्या आहेत, डिस्ट्रिक्ट वाईज तुम्ही तुमच्यानुसार इथे बघू शकतात। याच्या व्यतिरिक्त जर काही अडचण असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्कीच टाका, मी कमेंटचं उत्तर देण्याचा प्रयत्न करेन। धन्यवाद।